आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात जी शिल्लक राहिलेली सकाळची कणिक असते ती जर खरपेजली किंवा त्यावरती जर क्रस्ट जमा झाला तर तो कसा काढायचा याविषयी। जर आपण त्या कणकेच्या आहे त्याच्यात जर चपात्या केल्या तर पूर्ण चपातीमध्ये ते जे डॉट डॉट असतात सकाळच्या उरलेल्या कणकीचे ते तसेच दिसतात। ती चपाती एकतर ताजीच खावी लागते किंवा मग ती जर थोड्या वेळाने खाल्ली तर एकदम शिळी असल्यासारखी लागते आणि ती दिसायलाही व्यवस्थित दिसत नाही ना ती फुगते। एक सिंपल ट्रिक वापरून आज आपण ही पद्धत बघणार आहोत। तर ज्यावेळी आपल्याला स्वयंपाकाला लागायचं आहे त्याच्या 15 मिनिट अगोदर ही कणिक फ्रीजमधून बाहेर काढायची, कारण हा जो खरपेजलेपणा किंवा क्रस्ट जाणण्यासाठी कमीत कमी 15 मिनिट लागतात। तर ती मळतानाही अशा पद्धतीनं मळायची जेणेकरून ह्यावरती जे जमा झालेले क्रस्ट आहेत ते पूर्णपणे त्या कणकेच्या आत घ्यायचे। व्यवस्थितपणे तो जो खरपेजलेपणा आहे तो कणकेच्या पूर्णपणे आतमध्ये आला पाहिजे अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं। बाहेरच्या कणकेच्या ओलेपणामुळं जी ती कडक झालेली कणिक आहे ती आपण आत दाबल्यानंतर पूर्णपणे मऊ होते आणि चपाती लाटताना ते मध्ये मध्ये येत नाही। तरी अशी छान मळून घेऊन आपल्याला 15 ते 20 मिनिट ही बाजूला ठेवून द्यायची आहे। ही अशी मळताना देखील आपल्याला ही छान पद्धतीनं थोडंसं 1 2 ते 3 मिनिटासाठी मळून घ्यायचे आहे। असं केल्यामुळं काय होतं, ज्यावेळेस नंतर आपण चपात्या करू त्या मऊ होतात आणि फुगतात। ज्यावेळी आपली कणिक ही फ्रेश असते त्यावेळेस तर चपात्या फुगतातच, परंतु जी फ्रीजमधली कणिक आहे त्याच्यात चपात्या शक्यतो जास्त फुगत नाहीत। तर अशा पद्धतीनं जर केलं तर चपात्या व्यवस्थित फुगतात। तर 15 मिनिट आपण ही कणिक ठेवून देऊयात। 15 मिनिटानंतर ज्यावेळेस आपण हे पीठ बघू तर यामध्ये एकही क्रस्ट जमा असलेलं तुम्हाला दिसणार नाही। यावरचे सर्वच्या सर्व क्रस्ट जे आहेत ते गायब झालेले असतील। तुम्ही बघू शकता ज्या अगोदरचं जे आपलं पीठ आहे ते कसं दिसत होतं एकदम काळं काळं, आणि आता पूर्ण आत डीपमध्ये बघू शकता त्यामध्ये काहीही नाही आहे। आणि अगदी आपण आत्ता जसं पीठ मळलेलं आहे त्याप्रमाणे हे पीठ वाटतं। आपण याच्या जर चपात्या केल्या तर ताज्या कणकेच्या जशा चपात्या होतात अगदी त्याच पद्धतीने याच्या चपात्या होतात। आपण याची एक चपाती लाटून देखील बघूयात। तर ही चपाती लाटताना देखील काहीच प्रॉब्लेम येत नाही। पूर्ण चपातीमध्ये तुम्हाला कुठंही त्याचा एकही खरपेजलेला कण तुम्हाला दिसणार नाही। काही व्हिडिओमध्ये हे जो कणकेचा क्रस्ट जाण्यासाठी पीठ मळताना त्यामध्ये दूध वगैरे ॲड करायला सांगितलेलं आहे। तर असं कोणतंही झंझट आपल्याला करायचं नाही, फक्त पीठ मळताना ही जस्ट एक छोटीशी ट्रिक आपल्याला वापरायची आहे। त्यामुळं कणकेला क्रस्ट आहे तो लगेचच गायब होईल। किंवा आपण जर हे पीठ फ्रीजमध्ये जर एक्स्ट्रा झालं असेल आणि ते जर ठेवणार असो तर ते जर व्यवस्थित झाकून ठेवलं तर यावरती क्रस्ट हे जमाच होत नाही। तर कशी वाटली ही मेथड मला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।